तर मित्रांनो, शुभ सकाळ. भरपूर दिवसांनी आणि थोड्या गॅपनी आपलं स्वागत आहे आपल्या कोकण चॅनल आणि डेली ब्लॉग. तर आपण जसतो आणजा पिल्लू तिकडून तिकडून आणजा ते आणजा ते. तर आपण जुनी स्टार्टअप केली आहे. आता मी फायनली चरणला बोलले तू बघ, कारण की थांब ना, कारण की जॉबला जाऊन आणि ते करणं थोडं मुश्किल आहे, कारण की सकाळी लवकर उठावं लागतं लईच लवकर, कारण की कंटिन्यू आपण लॅपटॉपच्या समोर वगैरे झोप होत नाही. त्यामुळे आता माझी अवस्था चेहरा बघितला असेल आणि मध्ये थोडी धावपळ झाली भरपूर. त्याच्यामुळे त्याला मी बोललोय तू बघ, कारण की तो करून दुकानातच असतो त्याच्या. तर दुपारी येऊन तो आराम वगैरे पण करू शकतो. ज्याला मग बोललो बघ तुला तू जमत असेल तर तू कर. तर मला हे सकाळी जातो 9 वाजता वगैरे, मग ते परत घरी येतो परत जातो. त्याच्यामुळे मी त्याला बोललो भरपूर धावपळ होते भरपूर. हा सकाळ सकाळी हे असं आलंय हे बघा, याशी अतरंगी. तर बोललेलो त्याला फायनली आपण आपल्या व्हिडिओ आणि ते कमी झाले, मला पण मान्य आहे. तर करूया आणि हा असा हा हा मस्ती करूया. केस बघा कशी तो आपले तिने केस बघा. तर आजपासून आपला डेली ब्लॉग मध्ये आपण बघू मोची आहे बघा, आजचा मोची आहे बघा बघा बघा. वाजव खाली ठेवून तो वाजवेल बघा. आता कोणी वाजवलं. तर बघूया आपण आज काय विशेष आणि होणार आहे आजच्या दिवसामध्ये, बघूया आपण. ठीक आहे, सगळं बघत राहा तुम्ही आणि एन्जॉय करत राहा. 100% एन्जॉय करत राहा 100%. आणि तर मित्रांनो, ऑफिसवरून आलो घरी आणि आपले ब्लॉग चालू आहे डेली आणि उपवास आहे. तर बघू ऋतूवर मी काहीतरी आता शूट करतो आणि इकडे मम्मी उपवासाला बनवते मस्तपैकी कांदा भजी. वाह, बनणार पापड वाकडे तिकडे खेकडा सारखे खेकडा कांदा भजी. हा येस, खेकडा कांदा भजी इकडे भात. आणि आता बघूया मी थोडस काहीतरी शूट करतो, काहीतरी भेटलं तर आपल्या कंटेंट. तुला काय बोलायचंय? आपला कधी शूट करूया? आपला उद्या करूया आपला. येस ठीक माय आहे? बेबी. ओके माय बेबी. आणि शिव पळालाय घरी. बस उद्या भेटूया. शिवने केले मस्ती म्हणून मी ह्याच्या आधी घरी पळालाय, तो झोपेतनं उठूनच पळालाय. तर चला इकडे भजी बनतायतच. तर बघू आज मेनू पण बघू आपण संध्याकाळी. आता शूट करूया. तर चला शूट करूया तुझ्या मोबाईल मध्ये आणि याला स्टँड लावूया आपण. आणि मित्रांनो हे बघा, हे आलेलं आहे इकडं भजी खातोय. भजी खायला आला का रे? भजी दाखव तुझे. भजी दाखव. कसे झालेत सांग. कसे झालेत तो बघ काय कसे झालेत तुला सांग. कुरकुरीत. तो कसा बोलतो? कुरकुरीत. तर आज मेनू आहे शेवग्याची भाजी आणि बटाटा. शेवग्याची भाजी आहे, शेवग्याची भाजी आहे, बटाट्याची. आणि काय तुला पाहिजे? डाळ देतो मी. आणि इकडे पापड आणि भाजी, कांदा भाजी. आणि इकडे आंबे. भाई आंबे आहेत आमच्याकडं बघा. याचा पाय. तर चला आता उपास सोडूया, जेवूया आणि नंतर भेटूया. सबस्क्राईब करा तेवढे देत आम्हाला. तुला गावाला नेणारच नाही. तर मित्रांनो, आजचा नॉर्मल डे जो शूट आपले बाकी राहिले ते उद्या करूया, कारण की हा आलाय इकडे झोपायला पाठी लागून. तर उद्या करूया. मी पण जमलोय उद्या आपण केक पण कटिंग करायचे गरमीमुळं. तर करूया ब्लॉगचा एंड. आज नॉर्मल झालं एकदम. उद्यापासून लेट स्टार्ट जरा एनर्जी घेऊन करायला लागेल. तर चला, कसा वाटला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू उद्या. शुभरात्री. काळजी.